धुळे शहराच्या वैभवाचं प्रतीक थ्री स्टार सुविधा असलेलं हॉटेल चंद्रदीप रिजन्सी जगताप परिवाराच्या कुशल व्यवस्थापनात खऱ्या अर्थानं हॉटेलिंगचा आनंद घ्या. निसर्गरम्य वातावरण, थ्री स्टार असल्यानं दर्जेदार सुविधा, नम्र पण तितकीच तत्पर सेवा, सर्वोत्कृष्ट फूड क्वालिटी, व्हेज नॉनव्हेजसाठी स्वतंत्र किचन, अविस्मरणीय जेवणाचा आनंद घ्या. वातानुकूलित, मन प्रसन्न करणारे रूम्स, स्वतंत्र फॅमिली रेस्टॉरंट, कुटुंबासह वाढदिवस साजरा करा. मंद प्रकाश, संगीत श्रवण करीत मित्रांसह गेट टुगेदर करा. निळ्याशार पाण्याचा स्विमिंग टँक, पोहण्याचा मनमुराद आनंद घ्या. पूल साइड रेस्टोबार आणि टुमदार हॅट्स, प्रशस्त कॉन्फरन्स हॉल, बिझनेस मीटिंगसाठी उपयुक्त सर्व सोयींनी युक्त बॅक्यूट हॉल मध्ये पार्टीचा आणि वाढदिवसाचा आनंद घ्या. निसर्गरम्य मॅरेज लॉनवर होऊ द्या दिमागदार विवाह. केवळ भेट देण्यासाठी एकदा याच थ्री स्टार हॉटेल चंद्रदीप रिजन्सी, चितोड चौफुली जवळ, सुरत बायपास हायवे, धुळे. संपर्क दिनेश जगताप 70594 99997 आणि 70595 99997. नमस्कार, आपले शहर आपला आवाज सिटी चॅनल वर आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची घेतली शपथ. धुळ्यात भाजपतर्फे साजरा करण्यात आला जल्लोष. ₹71,000 लाच घेताना वीज महावितरणच्या दोघा अभियंत्यांना करण्यात आली अटक. पांजरेवरील दोन्ही पुलांची काम अर्धवट असल्याने वाहनधारकांना होते त्रास. आणि शिंदखेड्याचे भिल समाज विकास मंचतर्फे करण्यात आले ठिय्या आंदोलन. आता बातम्या विस्ताराने. मुख्यमंत्री पदे शपथ घेत देवेंद्र फडणवीस यांनी मी पुन्हा हिंद म्हणून वर्तवलेल्या निर्धार राज्य शहर पदवी खरा करून दाखवला. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला विकासाच्या वाटेवर अग्रेसर ठरले असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव यांनी व्यक्त केला. या निमित्ताने धुळ्यात भाजपातर्फे प्रचंड जल्लोष साजरा करण्यात आला. महाराष्ट्राच्या जनतेने सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपाला तसेच शिवसेना मित्र पक्षासोबत महायुतीला स्पष्ट बहुमत दिले. मात्र शिवसेने जनादेशाचा अनादर केला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस नेते अजित पवार यांच्यासोबत बहुसंख्य आमदारांनी भाजपावर पाठिंबा दिल्याने देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत सरकार स्थापन केले. आम्ही पुन्हा येईन हे खरं केलं. आता हे सरकार लवकर शेतकऱ्यांना भरघोस अशी मदत देईल. शेतकरी पुन्हा उभा केला जाईल. तसेच शेतकऱ्यांसह समाजात प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल अशी प्रतिक्रिया भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अरविंद जाधव यांनी दिली. दरम्यान देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झालेत आणि भाजपचे सरकार स्थापन झाले म्हणून धुळे जिल्ह्यातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते समर्थकांमध्ये उत्साह संचारला आहे. शनिवारी सकाळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या राम पॅलेस येथील संपर्कावर जल्लोष सादर करण्यात आला. याप्रसंगी खासदार भामरेंसह प्राध्यापक अरविंद जाधव, सुभाष देवरे, बापू खलाने, साहेबराव खैनर, मनोहर पाटील, अविनाश पाटील, प्रभाकर पाटील आदींसह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या जनतेला स्थिर सरकार देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालंय आणि म्हणून तमाम महाराष्ट्राची जनता आज अतिशय आनंदामध्ये आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी देखील अतिशय आनंदामध्ये आहोत. येणाऱ्या काळामध्ये ओल्या दुष्काळाचा सामना करण्यासाठी, या परिस्थितीचा सामना करण्यासाठी, आमच्या तमाम महाराष्ट्रातला खचून गेलेला शेतकरी त्याला उभारी देण्यासाठी खऱ्या अर्थानं स्थिर सरकारची आवश्यकता होती आणि आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या महाराष्ट्राला स्थिर सरकार मिळालं होतं. मी पुन्हा येईन म्हटलं अशा प्रकारचा आत्मविश्वास ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्यक्त केला होता तो विश्वास या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दिलेला मँडेट आणि त्याच्यामुळे तो विश्वास आज सार्थ ठरलेला आहे आणि खऱ्या अर्थानं एक स्थिर सरकार या महाराष्ट्राला मिळालेलं आहे. कालच तुम्ही पाहिलं, अतिशय आनंदाची बातमी आली. केंद्राने तातडीने ओल्या दुष्काळासाठी 600 कोटीचा निधी महाराष्ट्राला दिला. एवढ्यावर आता देवेंद्रजी आणि आमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार थांबणार नाही. येणाऱ्या काळामध्ये
जास्तीचा निधी केंद्राच्या माध्यमातून उपलब्ध करून या जिल्ह्यामध्ये जो खचलेला शेतकरी आहे, जो ओल्या दुष्काळाने पीडित झालेला शेतकरी आहे, त्याला उभारी देण्यासाठी या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणाने आम्ही मोठं काम उभं करू. आणि एक आशावाद, जो मँडेट या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दिला होता, भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे दिलेला होता, तो मँडेट देखील आज सार्थ करून दाखवलेला आहे. मी अजितदादा पवार यांचं देखील अभिनंदन करेल की महाराष्ट्राला वाचवण्यासाठी, या महाराष्ट्राला उभारी देण्यासाठी त्यांनी देखील एक चांगला निर्णय घेतला. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये स्थिर आणि खंबीर सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर निश्चितपणाने एक चांगला आशावाद असेल. उद्याचं तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो, उद्याचं आमचं जे स्वप्न होतं गल्ली ते दिल्ली अशा प्रकारचं भारतीय जनता पार्टीचं वातावरण असणार आहे. बहुतांशी गावामध्ये आमच्या विचाराचे भारतीय जनता पार्टीचे सरपंच आहेत. बहुतांशी गावामध्येच काय तर येणाऱ्या काळामधली जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होऊ घातली आहे, त्याच्यामध्ये देखील आम्ही आमच्या नेत्यांच्या आशीर्वादाने चांगलं यश या ठिकाणी संपादन करू आणि या जिल्ह्यातील तमाम नागरिकांना एक मोठा दिलासा या माध्यमातून देऊ अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी आम्ही व्यक्त